आमगेल सुरेंद्र लावतारू तुम्हीच पळेलींत नव्हे केदनाय ताणे अशी करचे म्हाका हरडी करनी म्हणून झगडता असता हांवें एक पंतले केले हाके हरडी करया ते चली येईल गडेरपुणी हो समजतलो म्हणून अन्नी बिलकुल नज्जती नज्ज म्हण बसलीं ती ಹುಟ್ಟುಗುಣ ಸುಟ್ರು ಹೋಗಲ್ಲ ಮಂಟತ್ ಪಳೆ ಕಸಲ್ ಜಾತಿಚ್ಗೋ ಅಮ್ಗೆಲ್ ಸುರೇಂದ್ರು ಹಾಕ ಬುದ್ಧಿ ಯೋಚೆ ಎಕ್ಕಚ್ಚಿ ಸಿಜ್ಜಲ್ ಬತ್ತಕ ಬ್ಯಾಡ್ ಯೋಚೆ ಎಕ್ಕಚ್ಚಿ ಹಾಕ ಮಿ ಹೊರಡಿಕೆಲ್ಲೇ ಮುಂಡ್ಲೆಕ್ಯ ಹಾಣೆ ಬೈಲೇಕ ಮುಖದ ಚಡು ಅಂಕ घरा सोणू देशांतर भोंचा गेल्लरी ते चिल्लेले दोळे उद्दा पळोच कोणगो दुसरी गडा चिल्ले हाणू आम्ही रोडो कवे सांग हगल बुद्धी समजत म्हणू अनेक चिल्लेक बली दिवचे खंची न्याय गो म्हणलींती म्हाका इथे समाज म्हण दिसले हक्क त्या प्रार्थ दत्वे एक संभावित दाव नसील दलरी आजी रायशी अशे तसिल कहीं कसले का आमगेले होटलांतू काम करियत तसिले अस्सल खाण या ना मुन्ना कितलं लायक खाण करतो गोतसवे आम काही कळना तितलं लायक खाण करता दलर कसं करचे कसने दवरून घेवची बुद्धी ना चच्चा दिसे एक होटल होता सगळे गावार असील होटल पुराहाणे पुराई सुंदरले आता कंची देशा चमकल की गोतना कितलं बेजार येत मका अम्मा ये अम्मा कसं आलोचन करता बसले गो तू हांव इतला पेलेरी कसं उलयतना मुगो अम्मा तू कसंगल गो कसले गो इतले बेजारार बसल्या सुरेखान कसं दावो केल्वे तुका सुरेखा ए सुरेखा नारे पाप ते सुरेखन मका कसने करनी रे आजी तवशे मुद्दे केलेल नवे मका सुरेंद्र लुडगा सैल रे तक समजावनु तो इल हंगा मके कितले सोवनु चमकल रे तो अम्मा अण्ण येवनु कसने झंको तू कसने कन्ना घांगे नका कसन घरा आसकी ते खवच्या दिन पेटाय म्हणू कितले सांगले तू ऐका ना मुगो अम्मा तो हे जन्मान तू बदल दत्तलवे सांग हे तू काही गोतच नव अम्मा नवे येतो बेजार कोण घ्यायचं कसं नसं हंतो कसं कोचरे महिनाता बाळंदलेल पोट नाही रे तो कितलं मळरी मिगेल पूत नाही रे तो तशी खाय नशी कर नशी तशी गेल मळरी मक बेजार दत्त नाही रे अम्मा हांव कसं जाल्यारी सैसून घेत गो तू अशी बेजारार अशी मात्र मिजन सैसून घेवचे जायना गो अम्मा आम्ही कसले कमा इतले पुरा कष्ट भोगता ती जीवनान तू कसनपणी कोण मुखार येवक म्हण नवे अम्मा तू आमगेले फुडले दीस पुरा उडगास कोण गे जावना काही कष्ट आसिल तेद ना वयवे आज देवान आमकां इतले पुरा दिला ताका खुशी भोग अम्मा असो तू बेजार कोर नाका आज नाही फाई आमगे अण्णाक बुद्धी येतलम्मा तू बेजार कोर नाकम्मा हांव कसं जाल्यारी पळयत गो अम्मा तू अशी दोळे उद्दा घालची मात्र मिजन पळोवचें जायना गो अम्मा उठा कुशेर तू हास पळया गायत्री पुता तुका बेजार दत्त मळरी हांव केदनाय ताका लुडगास काणा रे दलरी संगीत काही पुणी ताका लुडगास येत रे आणि तो अशी येऊन गे चमकले रे मग एक 2 दिस ताका लय उडगास येत रे पुता मागीर समजत हाव तू संगील समाची पुढे मी कितले कष्ट भोगलीं ती देवान पूरा कष्ट पार करून 5 दिसाक एक नेम्मदी अष्टश केला असो कसं करचे हगल निमित्त आम्ही दुःख अनुभवसू का म्हण असले रे अनुभवसू का तिची असो ताका लुडगा सैल तेद ना बेजार कोण घेता बाकी टाइमर कुशेर असत रे पुता तू मात्र बेजार कोर नक रे महिनाता मग तू सोडला रे नी कोणे नात रे सगळे गाव पुरा पूत असले रे महिनातच असेल पूतच का म्हणताना कितले खुशी जात गोतसवे असो मग देवान तुगेल रूप हांव चिल्लर वरचक म्हणू घरा आयिल्लो तू अशी बेजारार बसील पळोवन म्हाका भारी बेजार दल गो अम्मा अम्मा ते परस सोण सोडी आता गुंड्यांनी बाब येतात नवे तंगलट्टू थोड्या वेळ उरलेला रे तुका समजता होय रे पुता गुंडीनी बाबान उलयतना आमगेल मन तिके समजत रे हांव समजत रे पुता तू काय येचन काणका आणि तुम्ही अशी पळयता बसलीत मू तुमगेले चंद बोट्टांतो लाईक वत्तनो तशी ती सब्सक्राइब वत्तनो तद लग्गे असिले घंटे काही मारती हाजी निमित्ती आमको मस्त व्हिडिओ घालचक भारी खुशी जाता तुम्ही आमका सपोर्ट करतात नवे आम्ही तुमकां अनेक व्हिडिओंत मेळटती धन्यवाद।